आपण रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपल्याला बघायचं. आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे सर्वात अगोदर आपल्याला माहिती पाहिजे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आहे, कशाला म्हणतात त्रिकोणाचं क्षेत्रफळ? बघा, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे वेगवेगळे सूत्र आहेत, त्यापैकी हे एक सूत्र आपण या अगोदर अभ्यासलेलं आहे. म्हणजे त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचं वेगवेगळं सूत्र असतं त्रिकोणाच्या याच्यानुसार. आता या ठिकाणी आपण बघा, हे सूत्र बघत आहोत का, एरिया ऑफ टू ट्रायंगल्स, सॉरी, एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट. बेस इंटू हाईट म्हणजे काय? 1/2. 1/2 गुणिले बेस म्हणजे काय, तर पाया. बेस म्हणजे काय, पाया. पाया गुणिले उंची, असा त्याचा अर्थ होतो. आता उंची कोणती असते, तर मित्रांनो उंची ही लंब उंची असते. काय असते? लंब उंची असते. ही बघा, ही लंब उंची आहे. या ठिकाणी दोन त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये बेस कोणता आहे, बीसी, आणि हाईट कोणती आहे, एडी. अशा पद्धतीने. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये जर बघितलं तर बेस जो आहे तो आहे क्यू आर. हा बेस आहे आणि हा काय आहे, हाईट आहे. ही काय आहे, हाईट. मग आता या सूत्राचा वापर करून आपल्याला दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर जे आहे ते गुणोत्तर काढायचे. गुणोत्तर म्हणजे काय, या पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. लक्षात घ्या. आता इथं पहिला त्रिकोण आहे ट्रायंगल ABC. BC is the base and AD is the height. In second triangle, triangle PQR, QR is the base and PS is the height. जर लक्षात घ्या मुलांनो, जर मीटिंग जर लेफ्ट झाली तर पुन्हा याच मीटिंगला तुम्ही जॉईन व्हायचंय, कारण की 40 मिनिटं हा अवधी असतो. 40 मिनिटं जर झाले तुम्ही मला सांगायचंय मीटिंग लेफ्ट झाल्यावर. ठीक आहे. आता एरिया ऑफ ट्रायंगल ABC, एरिया ऑफ ट्रायंगल ABC यामध्ये जर आपण बघितलं की सूत्र जे आहे ते दिलेलं आहे त्यांनी. बघा, या ठिकाणी एरिया ऑफ ट्रायंगल ABC इज इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट. बेस काय आहे, BC, आणि हाईट काय आहे, AD. हाईट दोन प्रकारची असते, एक तिरकस उंची आणि एक लंब उंची. आता ही जर आपण विचार केला, ही काय झाली, स्लॅन्टिंग हाईट, म्हणजे तिरकस उंची झाली. काय झाली, तिरकस उंची. परंतु ह्यात उंचीचा आपण या सूत्रामध्ये वापर करणार नाहीये, कारण की उंची ही काय असावी, लंब असावी, अशा पद्धतीची असावी. लक्षात घ्या, ही अशी नाही चालणार, लंब उंची हवी. मग आता ह्या ठिकाणी बघा, एरिया ऑफ ट्रायंगल ABC इज इक्वल टू 1/2 बेस इंटू BC इंटू AD. अँड सेकंड ट्रायंगल, एरिया ऑफ ट्रायंगल PQR. तर ह्या PQR चा सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, हा जो आहे बेस इंटू हाईट, म्हणजे हा जो आहे बेस काय आहे, QR, हाईट PS. मग आता इथे घेतले बेस इंटू हाईट. अशा पद्धतीने हा रेशो येणार आहे. आता हा रेशो जो आहे, आता हा रेशो बघा काय सांगतोय पुढे. जर आपल्याला त्या त्रिकोणाचे, इथं दिसतंय बघा या ठिकाणी काय, एरिया ऑफ ट्रायंगल ABC. मग आता जो 1/2 जो होता, तो सारखा जो भाग होता, तो सारखा भाग काढून टाकला. बघा, हा 1/2 गेला, हा 1/2 गेला. काय राहिलं, BC गुणिले AD भागिले QR गुणिले PS. ही गोष्ट राहिली. बघा, हे राहिलं या ठिकाणी. इथे लक्षात काय राहिलं, हे राहिलं गुणोत्तर. 1/2 गेट कॅन्सल झाले. 1/2 जे होता भागिले 1/2, ते दोघं काय झाले, कॅन्सल झाले, आणि हे राहिलेले शिल्लक. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय सांगता येईल, रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स इज इक्वल टू द रेशो ऑफ द प्रोडक्ट ऑफ देअर बेस अँड करस्पॉन्डिंग हाईट. आता हा BC काय होता, पाया होता, आणि AD काय होता, हाईट. हा काय होता, पाया. बरोबर आहे. आणि ही काय होती, उंची. काय होती, उंची. तसं इथं QR सुद्धा काय होता, पाया, आणि PS इज द हाईट. म्हणजेच काय सांगता येईल, एरिया रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल, ह्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांचं इथं पाया आणि उंची यांचा गुणाकार आहे. कोणत्या त्रिकोणाचा, ABCचा. तो न्यूमरेटरला आहे, म्हणजे अंशस्थानी आहे, आणि छेदस्थानी दुसरा त्रिकोण आहे, एरिया ऑफ ट्रायंगल PQR. मग ह्या त्रिकोणाचा पाया बेस QR आहे आणि उंची काय आहे, PS. याचा अर्थ असा की द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स
काय सांगितलेलं आहे? द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स is equal to the ratio of the product of their bases and the corresponding height. Corresponding हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. Corresponding म्हणजे काय? त्याच्या संगत बाजू. काय? संगत बाजू. आता या ठिकाणी बघा BC ची संगत बाजू QR आहे. AD and PS या काय झाले इथं? या ठिकाणी हाईट झाल्या. तसं या ठिकाणी बघा आपल्याला अगोदरच्या उदाहरणामध्ये काय सांगितलं होतं? BC is the base and AD is the height. या ठिकाणी QR is the base and PS is the height. म्हणून दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्याच्या संगत आया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतकं असतं. त्यांचा गुणाकार आहे आणि त्यांचा गुणोत्तर घेतलेला आहे. लक्षात घ्या, ही रेषा जी सांगते, ही रेषा काय सांगते? रेशो सांगतो त्याचा. काय सांगते? ही रेषा बघा, ही जी आडवी रेषा आहे, याचा अर्थ काय होतो? या दोघांचा गुणाकार भागिले या दोघांचा गुणाकार. लक्षात, BC गुणिले AD या गुणाकाराला कशाने भाग दिला? QR गुणिले PS ने. आलं लक्षात? रेशो. मग आता हेच काय दाखवले बघा, पहिल्या त्रिकोणाचा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? सपोज B1 इज द बेस ऑफ फर्स्ट ट्रायंगल अँड हाईट इज द H1. पहिल्या ट्रायंगलचं बेस पाया B1 म्हटलं आणि हाईट H1 म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचा पाया B2 आणि हाईट H2. म्हणजे इथं काय टाकलं? इथं BC च्या ऐवजी B1 आणि AD च्या ऐवजी काय टाकायचं? H1. त्यानंतर QR च्या जागी काय टाकलं त्यांनी? B2 बेस दुसऱ्या त्रिकोणाचा बेस आणि PS च्या ऐवजी काय टाकलं? H2. लक्षात घ्या, या ठिकाणी किमती त्यांनी टाकलेल्या आहे. आता आपल्याला काय बघायचं? पुढे कंडिशन बघायची आहे. आता या कंडिशन काय आहे? 3 कंडिशन आहे. किती कंडिशन आहे? 3. आता या 3 कंडिशन पैकी पहिली कंडिशन आपण या ठिकाणी बघूया. काय पहिली कंडिशन सांगते? इफ द हाईट ऑफ बोथ ट्रायंगल्स आर इक्वल. दोन्ही त्रिकोणांची हाईट सारखी असेल. बघा आता ही उंची आणि ही उंची, बघा ही उंची जी आहे, ही उंची आणि ही उंची PS या दोघी सेम आहेत. सेम आहे म्हणजे सारख्या आहेत, बरोबर की नाही? समजा ही जी आहे ही 3 आहे आणि ही पण 3 आहे, म्हणजे उंची सारखी आहे. उंची सारखी असताना त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर किती असेल हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, शोधायचं आहे. बघा आता हा दोन त्रिकोण घेतलेले आपण, ट्रायंगल ABC, ट्रायंगल PQR, बरोबर आहे. आता हा याचा बेस कोणता आहे? हा बेस आहे. हा काय झाला? बेस झाला. हा बेस झाला पूर्ण आया बेस. मग हा घेतला इथं बेस इंटू हाईट. बघा हे सूत्र जे आहे ना, हे सूत्र आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. कोणतं? बेस इंटू हाईट. हाईट काय याची? H. त्याच्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ घेतलं रेशो मध्ये. काय आहे? बेस काय आहे? QR. काय आहे? हा QR काय? पाया आहे, तो घेतला या ठिकाणी. उंची काय? H. आता उंची सारखी आहे, ही उंची कॅन्सल झाली. काय राहिलं? BC अपॉन QR. याचा अर्थ असा, BC ला आपण काय म्हणतो? बेस, पहिल्या त्रिकोणाचा बेस भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा बेस, B1 अपॉन B2. हेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. पहिली कंडिशन काय सांगते? जर पहिली कंडिशन काय सांगते? द रेशो ऑफ द एरिया ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल हाईट इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग बेस. त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तरा इतकं असतं. हा पाय आहे ना, हा केव्हा असतं? वेन हाईट ऑफ द बोथ ट्रायंगल्स आर इक्वल. दोन त्रिकोणांच्या जर उंची सारखी असेल तर काय होत आहे? उंची सारखी असेल. स्क्रीन दिसत नाही, कोणाकोणा स्क्रीन दिसत नाही रे? सर्वांना दिसत नाही का स्क्रीन? दिसते? बरं, पुन्हा एकदा बघूया. एरिया ऑफ रेशिओ ऑफ टू ट्रायंगल्स. रेशिओ ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपण या ठिकाणी बघायचं होतं. तर आपण सूत्र बघितलं होतं की बेस इंटू हाईट, म्हणजे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर किती असतं?
तर या ठिकाणी बघा की त्या दोन त्रिकोणांच्या पाया आणि उंची त्या दोन त्रिकोणांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतकं असतं. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचा पाया गुणिले पहिल्या त्रिकोणाची उंची भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया गुणिले दुसऱ्या त्रिकोणाची उंची यांचं गुणोत्तर. मग आता हेच आपल्याला कंडिशन दिलेली आहे. या कंडिशन मध्ये पहिली कंडिशन काय दिलेली आहे, इफ द हाईट ऑफ द बोथ ट्रायंगल्स आर इक्वल, म्हणजे दोन्ही त्रिकोणांची जर उंची सारखी असेल तर त्यांचा क्षेत्रफळांचा रेशो काय असणार आहे, तर रेशो हा त्याच्या संगत पायांच्या गुणोत्तरा इतका असतो. बघा इथं आपण काय केलं, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर घेतलं. गुणोत्तर काय सांगतं, बेस इंटू हाईट डिवायडेड बाय बेस इंटू हाईट सेकंड ट्रायंगलचा. मग आता इथं बघा पहिल्या याचा हाईट किती होती h आणि दुसऱ्याची हाईट तेवढीच होती h, मग ती कॅन्सल झालेली आहे. मग याचा पाया राहिला इथं आणि दुसऱ्याचा पाया राहिला QR. म्हणजेच असं याचा अर्थ असा सांगतो कंडिशन फर्स्ट, इफ द हाईट ऑफ द बोथ ट्रायंगल्स आर इक्वल देन इट्स द एरिया ऑफ टू ट्रायंगल्स आर द इक्वल विथ हाईट. इफ इक्वल हाईट then its ratio is the corresponding base. म्हणजे त्याचा रेशो किती असतो, तर त्याच्या संगत पायांच्या गुणोत्तरा इतका असतो किंवा संगत पायां इतका असतो. बघा पहिल्या त्रिकोणाचा हा पाया आणि दुसऱ्या त्रिकोणाचा हा पाया त्यांच्या गुणोत्तरा इतका असतो. हे केव्हा असतं, बेस सेम असल्या हाईट सेम असल्यानंतर. आता दुसरी कंडिशन काय दिलेली आहे, जर बेस सारखा असेल तर आणि हाईट वेगळी असेल तर, बरोबर की नाही. इफ बोथ ऑफ द triangles are equal then if the base are same. हे बघा इथं दिलेलं आहे, if the bases of the both triangles are equal, म्हणजे दोन त्रिकोणांचे जर पाया सारखा असेल. आता या त्रिकोणामध्ये बघा त्रिकोण ABC म्हणजे हा मोठा त्रिकोण आणि त्रिकोण APB म्हणजे हा बघा हा APB हा त्रिकोण. मग ह्या त्रिकोणांमध्ये काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, बेस सारखा दिलाय. म्हणजे हा बेस जो आहे ना इथून इथपर्यंत दोन्ही ट्रायंगलचा बेस जो आहे तो बेस कसा दिलेला आहे, सारखा दिलेला आहे. कसा दिलेला आहे, सारखा दिलेला आहे. बघा या ठिकाणी मी परत पुन्हा एकदा काढतो, बेस कोणता सारखा दिलेला आहे मी पुन्हा एकदा करतो. आपण ही प्रॉपर्टी अभ्यासत आहोत या ठिकाणी. आता या दोघांचा या बेस जो आहे हा AD काय आहे, AB हा AB हा सेम आहे. कोणत्या त्रिकोणांचा, त्रिकोण बघा त्रिकोण ACB हा मोठा त्रिकोण आणि दुसरा त्रिकोण कोणता, AP हा B हा दुसरा त्रिकोण. यांचा पाया कसा आहे, सारखा आहे. कोणता आहे तो, AB. बघा AB हा बेस जो आहे ना हा सारखा आला. मग हा बेस आणि हा याचा बेस दोघे काय झाले, कॅन्सल झालेले आहे. म्हणजे एरिया ऑफ टू ट्रायंगल्स म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल ABC डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल APB. आता यामध्ये बेस इंटू हाईट डिवायडेड बाय बेस इंटू हाईट ऑफ द सेकंड ट्रायंगल्स त्यांचा रेशो घेतला तर AB आणि AB हे दोघं सारखे येणारे. राहिलं काय, उंची H1 अपॉन H2. याचा अर्थ असा सांगतो आपल्याला लक्षात येतं की जर त्यांचा बेस सारखा असेल तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा इतकं असतो. इथे इंग्रजीमध्ये दिले बघा, द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स with the equal bases is equal ratio of their corresponding height. Equal ratio of their corresponding height. त्यांचा जो रेशो जो असतो तो केव्हा इक्वल असतो, कसा इक्वल असतो, तर करस्पॉन्डिंग हाईटच्या रेशो इतका असतो. लक्षात घ्या. ही झाली दुसरी कंडिशन. फर्स्ट कंडिशन काय होती, इफ हाईट आर सेम देन द रेशो ऑफ द two triangles with equal height is equal to the ratio of corresponding base. आणि इथं काय आलं, करस्पॉन्डिंग हाईट. लक्षात घ्या, बेसचं गुणोत्तर केव्हा असतं, हाईट सारखी असेल तर, आणि हाईटचं गुणोत्तर केव्हा असेल, बेस सारखा असेल तर. आता या ठिकाणी आपल्याला बघायचंय, जर बेसही सारखा आणि हाईटही सारखी, काय सांगतोय मी, बेस पण सारखा आणि हाईट पण सारखी असेल तर काय करायचं ते पण बघूया. बघा मी नेक्स्ट पेज घेतो. या ठिकाणी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, ती ऍक्टिव्हिटी आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा इथं तुम्हाला बेस आणि हाईट ओळखता आली पाहिजे. माझा आवाज येतोय, या तुम्हाला चित्र दिसतंय ना,
हा, आता फिल इन द ब्लँक्स विचारलेली आहे आपल्याला. या ठिकाणी बघा ए बी सी हा त्रिकोण आहे, पण ह्या त्रिकोणात अजून बरेच त्रिकोण आहे. कोणते? ए बी पी हा एक त्रिकोण आहे बघा, हा एक त्रिकोण आहे, दिसतंय, हा एक त्रिकोण आहे. त्याचप्रमाणे शेजारी ए पी आर हा पण दुसरा एक त्रिकोण आहे. त्यानंतर आपल्याला हा पण त्रिकोण दिसतोय बघा, ए आर क्यू हा पण त्रिकोण दिसतो आहे, बरोबर. त्यानंतर आपल्याला ए क्यू सी हा दुसरा व्हाईट, म्हणजे दोन सफेद आणि दोन रंगीत केलेले, म्हणजे एक पिवळा आणि एक लाल, असे आपल्याला 4 त्रिकोण दिसत आहेत. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून त्रिकोण आहे या ठिकाणी. कोणते आहे तर बघा मुलांनो, बघा ए आर बी हा पण त्रिकोण आपल्याला या ठिकाणी सांगता येणार आहे. हा पण एक त्रिकोण झाला, बरोबर आहे. त्याचप्रमाणे हा पण एक त्रिकोण झालेला आहे. कोणता? ए आर सी, इथून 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 पूर्ण, हा पण एक त्रिकोण आहे. म्हणजे असे बरेच त्रिकोण यामध्ये दिलेले. आता या ठिकाणी आपल्याला कोणता त्रिकोण दिलेला आहे बघा, आपल्याला काय दिलेलं आहे? ट्रायंगल ए बी सी, म्हणजे मोठा त्रिकोण दिलेला आहे ए बी सी, आणि खाली काय दिलेलं आहे? एरिया ऑफ ट्रायंगल ए पी क्यू, म्हणजे हा बघा, हा असा दिलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या त्रिकोणाचा बेस आणि दुसऱ्या त्रिकोणाचा, बघा मी या ठिकाणी एबीसी काढतो, आणि दुसरा त्रिकोण जो दिला आहे ए, हा, आता मी याला नाव देतो बघा, याला नाव दिलं ए, याला नाव दिलं बी, याला नाव दिलं सी, हा एबीसी, आणि याच्यानंतर ए पी आणि क्यू, बरोबर आहे. आता याची लंब उंची जी आहे याची एबीसीची कोणती आहे? ही आहे, आणि याची कोणती दिलेली आहे? तीच दिलेली आहे. दोघांची ही लंब उंची कशी आहे? एकच दिलेली आहे. बघा या ठिकाणी याची लंब उंची आपल्याला सांगता येईल आर, आणि याची लंब उंची काय? इथं सुद्धा आर आहे. आता आपल्याला क्षेत्रफळ लिहायचंय. एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी, एबीसी काय आपल्याला क्षेत्रफळ सूत्र काय? बेस इंटू हाईट. काय सूत्र? पाया गुणिले उंची. मला सांगा या त्रिकोणाचा पाया कोणता आहे रे? बीसी. कोणता आहे याचा पाया? हा बीसी, आणि उंची काय आहे? ए आर, बरोबर. आणि त्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचा ए पी क्यू चा हा काय झाला? पी क्यू पाया झाला. पी क्यू काय झाला? पाया झालेला आहे, आणि उंची कोणती झाली? ए आर. आता बघा ए आर दोघं कॅन्सल होणार आहे. काय राहिलं इथं? बोला ना, बोला, मला आवाज येतोय तुमचा? रेंज मिळत नाही. हॅलो, हो मुलांना दिसतंय, सर्वांना दिसतंय का रे? कोणतरी बोला, एकाने दुसरा कोणीतरी बोला. ठीक आहे, हा त्यांचं रेंज नसेल, त्यांना असंच काय डिस्कनेक्ट असेल. पण आता दिसतंय 17 मुलं आहेत. 16, हा तुम्ही आहेत त्याच्यात 16, मी एक त्याच्यात 15 मुलं आहेत. हो, ओके ओके. बघा या ठिकाणी आपले मुख्याध्यापक आदरणीय श्री कापडणीस सर या ठिकाणी आपल्याला अचानक भेट द्यायला आलेले होते. तुमचा तास व्यवस्थित चाललाय का? तुम्हाला काही अडचण आहे का? हे विचारण्यासाठी ते या ठिकाणी आलेले होते, आणि आपण आता आपला पुढचा भाग पुन्हा कंटिन्यू करूया. बघा या ठिकाणी पहिल्या त्रिकोणाचा 2 त्रिकोण दिलेले आहे. आकृतीत बरेच त्रिकोण दिसत आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला जे 2 त्रिकोण दिलेले आहेत त्यांचाच विचार करायचा. लक्षात घ्या, त्याच्यासाठी मी तुम्हाला सेपरेट आकृती काढून दिलेली. गोंधळ करायचा नाही, तोच त्रिकोण टार्गेट करायचा. बघा ए बी सी. आता ए बी सी मध्ये बी सी हा पाया आहे, आणि ए आर इज द परपेंडिक्युलर हाईट, बरोबर आहे. ए आर इज द परपेंडिक्युलर हाईट. आणि दुसरा त्रिकोण जो आहे ए पी क्यू, हा पी क्यू इज द बेस अँड ए आर इज द परपेंडिक्युलर हाईट.
सो इन बोथ द ट्रायंगल्स हाईट्स आर सेम. दोन्ही त्रिकोणांच्या उंची ज्या आहे त्या उंची सारख्या आहे. ए आर ते दोघं काय झाल्या, कॅन्सल झाल्या. आता त्या दोघं कॅन्सल झाल्यानंतर राहिलं काय, त्यांचा बेस. पहिल्याचा बेस बीसी आणि दुसऱ्याचा बेस पी क्यू. म्हणजेच काय, एरिया ऑफ द ट्रायंगल एबीसी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल APQ इज इक्वल टू BC अपॉन PQ. आता लक्षात घ्या मुलांनो, एरिया काय दिलेलं आहे, हे एरिया म्हणजे काय रे, ए फॉर एरिया. एरिया म्हणजे क्षेत्रफळ. कोणाचं, ट्रायंगल एबीसीचं. क्षेत्रफळ म्हणजे काय, त्या क्षेत्रफळ याचा अर्थ असा होतो की त्या ज्या तीन बाजू आहे त्या तीन बाजूंनी बंद केलेली आतमधले सर्व भाग. उदाहरणार्थ बघा, म्हणजे तुम्हाला काय सांगतो, आता तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जर एरिया विचारला तुमच्या एखाद्या शेताचा, वावराचा, तुम्ही चारही बांध तुम्ही दाखवाल आणि त्या बांधाच्या आतमध्ये जेवढी जमीन आहे लक्षात, ती जमीन म्हणजे त्याचं त्या वावराचं क्षेत्रफळ. आता याच्या व्यतिरिक्त सोपं उदाहरण नाही आहे आपल्याकडं, येते लक्षात. ठीक आहे, आता या ठिकाणी दुसरं उदाहरण बघूया. काय आहे, LMN. हा LMN याचा बेस कोणता आहे रे, MN. आणि उंची कोणती त्याची, LP. बघा उंची, त्याच्या वरचा जो शिरोबिंदू आहे त्या शिरोबिंदू पासून खालच्या बाजूपर्यंत येणारी लंब बाजू म्हणजे परपेंडिक्युलर हाईट. दुसरा त्रिकोण कोणता दिलेला आहे, DMN. कोणता दिलेला आहे, DMN. बघा DMN. आता याचा बेस कोणता आहे, MN. पहिल्याचा बेस MN, दुसऱ्याचा बेस MN. म्हणजे बेस आर द सेम अँड हाईट्स आर डिफरंट. आता इथं हाईट काय दिलेली आहे, DQ. हाईट काय दिलेली आहे, DQ. आपण या ठिकाणी लिहून घेऊया. बघा आपण बघा या ठिकाणी LMN चा बेस काय आहे, MN. ठीक आहे, लिहून घेण्यापेक्षा मी इथेच वापरतो. MN. आणि दुसऱ्याची पण काय आहे, MN. बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा याचा हे काय आहे, हाईट काय आहे, LP. हाईट काय, LP. दुसऱ्याची हाईट काय आहे, DQ. दिसते, MN. पहिल्याचे बेस MN, हाईट काय, LP. आता दुसरा त्रिकोण जो आहे DMN, त्याचा बेस काय, MN, हाईट काय, DQ. आता यामध्ये आपल्याला असं सांगता येईल की हा जो MN जो आहे हा MN आणि हा MN दोघं कॅन्सल होणार आहे. राहिलं काय शिल्लक राहिलं या ठिकाणी, हा राहिला. बरोबर नाही, काय राहिला, LP राहिला. आणि कोणता राहिला, हा राहिला. काय त्याचं नाव, DQ. काय नाव आहे, DQ. हा DQ शिल्लक राहिला. बघा म्हणजे याचा अर्थ गुणोत्तर काय सांगता येईल, LP अपॉन DQ. म्हणजे त्याचे जे हाईट आहे त्या करस्पॉन्डिंग हाईटच्या रेशो इतकं असणार आहे. येते लक्षात. आता इथं बघा M इज द मिड पॉइंट. आता हे तुम्हाला लिंक मध्ये दिलेलं आहे, बघा लक्षात घ्या. M इज द मिड पॉइंट. मिड पॉइंट याचा अर्थ काय सांगता येतं, तर बघा ही जी रेशो आहे, ही जी बाजू आहे AM आणि पुढे जर मी वाढवतो दुसरी MB, हे दोघी कशा आहे, सारख्या आहे. MN and MB both are the same. बघा सारख्या दिसल्या का बघा आपण, आले का सारख्या आले ना. याचा अर्थ काय झाला, M is the mid point of AB. म्हणजे AB चा M हा मध्यबिंदू झाला, कारण की त्यांनी मध्यबिंदू कोणत्याही रेषाखंडाला एकच मध्यबिंदू असतो, लक्षात घ्या. म्हणजेच काय झालं, M या पॉइंट मुळे AB चे दोन इक्वल पार्ट्स झाले, दोन इक्वल भाग झाले. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, M इज द मिड पॉइंट. मिड पॉइंट म्हणजे काय, मध्यबिंदू. अँड सेगमेंट AB अँड सेगमेंट CM इज द मेडियन. काय म्हटलंय, AB अँड सेगमेंट SM इज अ मेडियन ऑफ ट्रायंगल ABC. मेडियन म्हणजे काय, मध्यगाठ. आता M is the mid point of AB. म्हणजे M हा AB चा मध्यबिंदू आहे. अँड CM is the median. median चा अर्थ होतो मध्यगाठ.
मी तुम्हाला शिकवलंय मध्यगा, याची व्याख्या काय सांगते ते लक्ष, याला म्हणायचं मध्यगा. मराठीच्या मुलांनी पण लक्ष द्या. मध्यगा म्हणजे वरील जो त्रिकोणाचा शिरोबिंदू आहे हा सी, त्या शिरोबिंदू पासून त्याच्या समोरची जी बाजू आहे ए बी, त्याच्या मध्यबिंदूला जोडणारी जी रेषाखंड असतो, जी रेषा असते तिला मध्यगा असं म्हणतात. बघा हा सी हा बिंदू आणि हा जो जोडला जातो मध्यबिंदू, ही जी जोडणारी रेषा आहे त्याला म्हणायचं मीडियन. कसं सांगता येईल? त्रिकोणाचे 3 शिरोबिंदू ए सी ए बी, त्रिकोणाच्या 3 बाजू कोणत्या? ए सी बी सी आणि ए बी. मग ए बी पैकी मग ए बीचा मध्यबिंदू कोणता? एम. मग या बाजूच्या समोरचा शिरोबिंदू त्रिकोणाचा कोणता? हा सी. या दोघांना जोडणारा जो रेषाखंड असतो त्याला म्हणायचं मीडियन म्हणजे मध्यगा. ठीक आहे. आता त्या 2 त्रिकोण दिलेले आहे. कोणते 2 त्रिकोण दिलेले आहेत? ट्रायंगल ए एम सी म्हणजे हा त्रिकोण दिलेला आहे, आणि दुसरा कोणता दिलेला आहे? बी एम सी म्हणजे दोन्ही सेपरेट आहे. लक्षात घ्या. कोणता दिला? हा दिलेला आहे पहिला. दुसरा कोणता दिलेला आहे? हा त्रिकोण दिलेला आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे आपल्याला? त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर विचारलेलं आहे. आता उंची कशी आहे? दोघांची सारखी आहे. मग उंची सारखी आहे म्हटलं तर उंची कशी सारखी आहे? बघा दोघांचा वरचा बिंदू एकच आहे कॉमन, याचा अर्थ त्यांची हाईट सेम आहे. बरोबर नाही? हाईट सेम असेल तर काय असतं? त्यांचा गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तरा इतकं असतं. काय असतं? पायांच्या गुणोत्तरा इतकं असतं. आता याचा एएमसीचा याचा पाया कोणता आहे? तर बघा एएम आहे. कोणता आहे? एएम. मी इथं एएम लिहितो. बरोबर आहे. दुसऱ्याचा पाया कोणता आहे? बीएम. बीएम आहे. लक्षात आलं? पहिल्याचा पाया एएम आणि दुसऱ्याचा पाया बीएम. पण पाया कसे आहेत? दोघं हे सारखे आहेत ना. बघा याचा अर्थ असा होतो, हा जो पाया आहे एएम आणि हा जो पाया आहे बीएम, हे दोघं कसे आहे? इक्वल आहे. कसे आहे? इक्वल आहे. इक्वल म्हणजे काय? सारखे आहे. लक्षात घ्या. हे दोघं कसे? सारखे म्हणजे एएम अपॉन बीएम दोघंही सारखे आहे. याचा अर्थ असा होतो इथं एएम आणि इथं परत एएम. का एएम घेतला बीएमच्या ऐवजी? कारण की एएम आणि बीएम हे दोघं कसे आहेत? सारखे आहेत. कसे आहेत? सारखे आहेत. बघा हा एएम जेवढा आहे तेवढाच बीएम आहे. म्हणजे इथं आपल्याला सांगता येईल एएम इक्वल एम बी किंवा बीएम दोघं इक्वल आहे, म्हणून आपण काय घेतलं? बीएमच्या ऐवजी एएम घेतलं. मग एएम गेट कॅन्सल. हा एएम भागिले एएम किती येतो? 1. किती येणार आहे? 1 येणार आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता येणार आहे. लक्षात आलं नाही? हे उदाहरण लक्षात आलं का तुमच्या? आता तुम्हाला स्क्रीन दिसते ना? ओके, व्हेरी गुड. आता बघा ह्या त्रिकोणामध्ये आपल्याला काय सांगता येईल? सॉल्व एक्झाम्पल केलेले आहे. हे उदाहरण सोडून दिलेलं आहे. तुम्ही बघायचं. बघा ए बी सी आणि डी बी एफ डी बी सी हा आहे. याची उंची ही आणि याची उंची ही. उंची नेहमी लंब असावी. आता या त्रिकोणाचं नाव ए बी सी डी बी सी आहे. याच्यामध्ये लंब उंची दिसत नाही, परंतु त्याची लंब उंची कोणती असणार आहे? एफ. लक्षात? त्यांनी दिले माप बघा एफ. ए दिलेला आहे, हा 4 दिलेला आहे आणि डीएफ उंची दिलेली आहे 6. आता यांचा दोघांचाही बेस कसा आहे? कॉमन आहे. कोणता आहे तो? बीसी. बेस 6 सारखा असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं? करस्पॉन्डिंग हाईटच्या रेशो इतकं असतं. मग याची हाईट किती? ए आणि याची हाईट किती? डीएफ. म्हणजेच काय? 4/6. याला 2 भाग दिला, हे 2 4. याला 2 भाग दिला 6ला, 2×6 म्हणजे 3 आलं. येतंय लक्षात? अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता पुढचं जे आहे, पुढचे पण उदाहरणं सोडवलेले आहे, ते उदाहरणं तुम्ही सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला असं सांगता येईल. आता पुढचा गुणधर्म अजून एक बघायचा. पहिला गुणधर्म बघितला, रेशो कसा असतो? पर्टिक्युलर बेस इंटू हाईट यांच्या गुणोत्तरा इतका असतो. बरोबर आहे की नाही? काय पहिली कंडिशन आपण बघितली, A1 म्हणजे एरिया ऑफ फर्स्ट ट्रायंगल डिवायडेड बाय एरिया ऑफ सेकंड ट्रायंगल.
याचं काय असतो B1 इंटू H1 म्हणजे पहिल्या त्रिकोणाची बेस गुणिले पहिल्या त्रिकोणाची हाईट त्याला भागिले काय B2 इंटू H2 हे आपण गुणोत्तर बघितलं. जर बेस सारखा असेल म्हणजे या पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बेस जर सारखा असेल तर त्याच्या पर्टिक्युलर हाईटच्या गुणोत्तरा इतका असतो. ही पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन काय झाली, जर बेस सारखा असेल हाईट सारखी असेल तर पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर हाईट जर सारखी असेल म्हणजे हाईट हाईट कॅन्सल होणार आहे, काय राहणार आहे बेस अपॉन बेस 2. हाईट सारखी असेल तर बेस अपॉन बेस 2. इथं काय सारखं आहे B1 इज इक्वल टू B2 आणि इथं काय सारखं आहे H1 इज इक्वल टू H2 सारखं आहे, लक्षात घ्या. आणि जर दोघे सारखे असेल तर रे म्हणजे काय उंची पण सारखी आणि बेस पण सारखा. असं असेल तर काय असणार आहे, असं असेल तर 1/1 असणार आहे. काय असणार आहे 1/1. याचाच अर्थ असा होतो तिरकस गुणाकार केला A1 गुणिले 1 A1 आणि A2 गुणिले 1 A2 दोघं कसे असणार आहे सारखे असणार आहे. लक्षात अशा 3 कंडिशन लक्षात ठेवा. तर पहिल्यांदी जर बेस सारखा असेल तर हाईटच्या गुणोत्तर इतकं आणि हाईट सारखे असेल तर त्याच्या बेसच्या गुणोत्तरा इतकं असतं त्याचा रेशो, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा रेशो. आणि बेस आणि हाईट दोघेही सारखे असेल तर काय असणार आहे क्षेत्रफळ सारखे असणार आहे. लक्षात आलं मी काय सांगतो, लक्षात येत आहे. हा ह्या 3 कंडिशन महत्वाच्या लक्षात घ्या. याच्यावर आधारित उदाहरण असतात. त्यावर आधारित उदाहरण असतात. बघा या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. बेस ऑफ ट्रायंगल इज 9, हाईट इज 5, बेस ऑफ अनदर ट्रायंगल इज 10 and height is 6. Find the ratio of area of two triangles. तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपल्याला बघायचं आहे. आता इथं दोन्ही ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, बेस दिलेला आहे आणि हाईट पण दिलेली आहे. हे उदाहरण जर आपण सोडवायचं झालं तर आता बघा या ठिकाणी लगेच सोडून दाखवतो तुम्हाला मी. ही स्क्रीन दिसते ना तुम्हाला A1 अपॉन A2. आता बेस हा जो आहे हा पहिला याला B1 म्हणूया आणि याला काय म्हणूया B2 म्हणूया झाला, बरोबर आहे. याला काय म्हणायचं H1 आणि याला काय म्हणायचं H2. लक्षात आलं का. दोन त्रिकोण दिले, बेस ऑफ अ ट्रायंगल 9 and त्याची हाईट दिली 5 and another triangle बेस इज 10 हाईट इज 6. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगता येतं, आपण काय बघितलं बेस इंटू हाईट divided by base of second triangle into height of second triangle. बरोबर आहे. A1 for area of first triangle, A2 for area of second triangle म्हणजे दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. लक्षात घ्या. आता या ठिकाणी मी पेन बदलतो माझा, किंमत टाकतो. काय किंमत B1 ची 9. आता मी असं लिहिलंय, तुम्ही व्यवस्थित लिहायचं 9. H1 ची किंमत काय आहे 5 डिवायडेड बाय B2 ची किंमत किती आहे 10. पुढे H2 ची किंमत किती आहे 6. आता हे सोडवायचं आपल्याला. बघा या ठिकाणी मी याला भाग देतो 3 दुने 6, याला 3 जातो, मग त्याच 3 याला जातो 3 त्रिक 9, 5 एक 5, 5 दुने 10 म्हणजे काय राहिलं रे 3 गुणिले 1 भागिले 2 गुणिले 2. याचा अर्थ असा होतो 3 एक 3 आणि 2 दुने 4. लक्षात. आणि असं नाही करता आलं तर तुम्ही असं पण करू शकता. 9 गुणिले 5 9 5 45 आणि 10 गुणिले 6 60. आता याला 15 ने जातो, याला 15 ने भाग देऊया आपण 15 ने. 15 त्रिक 45 आणि 15 चौक 60 म्हणजे हे आणि हे सारखंच येणार आहे सेम. कसंही केलं तरी सारखंच येणार आहे. लक्षात आलं. हे उदाहरण सोडवलं ना तुम्ही आता वय मध्ये. आवाज येतो ना.
व्हेरी गुड. आता बघा दुसरं उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये काय दाखवलं आहे आपल्याला, ट्रायंगल एबीसी. हा ट्रायंगल एबीसी दिसतोय का तुम्हाला? बघा हा ए, हा ए, हा बी, बाहेर गेलं, जाऊ द्या बाहेर, काय फरक पडत नाही, एबीसी बरोबर आहे. हा ट्रायंगल आहे. दुसरा ट्रायंगल कोणता आहे रे? एडीबी, म्हणजे हा पहा. आता या दोघांचं काय सारखं आहे रे? कोणती बाजू सारखी आहे सांगा बरं? सारखी बाजू कोणती आहे? या दोघांची कॉमन बाजू कोणती आहे? एबी. व्हेरी गुड. आता पहिल्या त्रिकोण, दुसऱ्या त्रिकोण, बघा हा पहिला त्रिकोण जर आपण विचार केला एबीसी, याची बेस बीसी येतो, सॉरी एबी येतो, आणि हा काय झाले, हाईट झाली काय बीसी, आणि दुसऱ्या त्रिकोणाची बेस काय झाला एबी, आणि हाईट काय झाली एडी. मग आता या ठिकाणी आपल्याला सूत्र वापरायचं दिलेलं बघा, सांगितलेलं आहे, काय दिलेलं आहे बघा, आता दिसत असेल मोकळं. आता काय दिलेलं आहे, बेस दिलेला आहे बीसी आणि हाईट एडी दिलेला आहे. याच्या पहिल्याचा हाईट, दुसऱ्याची हाईट. बेस सारखा आहे, बेस सारखा असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पर्टिक्युलर हाईटच्या गुणोत्तरा इतका असतो. याची हाईट बीसी या त्रिकोणाची, आणि या त्रिकोणाची हाईट कोणती एडी. लक्षात. मग आता या ठिकाणी बघा बीसी अपॉन एडी म्हणजे काय, 4/8. 4 ने याला भाग द्या, 4 × 4, 4 × 8, म्हणजे या दोघांचं क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय आलं 1/2. लक्षात आलं का? काय आलं 1/2. आता या ठिकाणी बघूया आपण क्यूटी विचारलेलं आहे. क्यूटी काय विचारलं? क्यूटी. आता पीएस लंब आहे आजा याच्यावरती, बरोबर आहे. कशावरती? आरक्यू वरती. ही जी बाजू आहे ना ही आरक्यू, या आरक्यू वरती हा लंब आहे कोणता, हा बघा. म्हणजे हाईट काय झाली पीएस. कोणत्या त्रिकोणाची? त्रिकोण PQR. कोणत्या त्रिकोणाची? हा जो त्रिकोण आहे PQR याची हाईट काय झाली पीएस. ओके. त्याच्यानंतर या त्रिकोणाची, हा जर पाया घेतला कोणता PR, तर त्याची हाईट झाली QT. काय झाली QT. आणि पाया जर RQ घेतला तर हाईट झाली PS. आपल्याला काय दिलेलं आहे PS लंब दिलाय RQ, आणि QT जो आहे हा QT लंब आहे PR वरती. बरं, इफ RQ कोणता आहे, RQ इज इक्वल टू 6. हिचा RQ जर 6 असेल आणि PS जे आहे ही जर 6 असेल, PS सुद्धा 6. ओके. आणि PR कुठे, PR हा किती येतो 12. बरं काय विचारलं? QT विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे? QT. आता एक लक्षात घ्या मुलांनो, हा QT कसा काढणार? कोण सांगतं? बघा आपण QT कसा काढणार, तर या ठिकाणी हा जो पहिला त्रिकोण दिलेला आहे त्या त्रिकोणाचं, म्हणजे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला. एरिया ऑफ ट्रायंगल PQR याचं क्षेत्रफळ काय आहे 1/2 बेस इंटू हाईट, बरोबर आहे. आता त्याचा बेस किती दिलेला आहे आपल्याला 6. हा काय बेस आहे की नाही, हा QR हा बेस आहे की नाही, हा किती दिलेला आहे 6. आणि हाईट किती दिलेली आहे 6. हाईट सुद्धा किती आहे 6. बघा 6 × 6 36. म्हणजेच काय 6 36 ला 2 ने भाग दिला 18. म्हणजे याचं क्षेत्रफळ किती आलं, त्रिकोणाचं क्षेत्रफळ एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 18 स्क्वेअर युनिट म्हणतो मी इथं, कारण सेंटीमीटर मीटर काही दिलेलं नाही आपल्याला. बाजू कशात दिलेली नाहीये इथं, बाजूला एकक नाहीये इथं, म्हणून काय झालं या त्रिकोणाचं क्षेत्रफळ
18 स्क्वेअर युनिट झालं. मग तोच त्रिकोण इथं आहे कुठं? हाच त्रिकोण एक नाही इथं, पण त्याचा पाया वेगळा आहे आणि हाईट काय आहे? PQ आहे. हाईट किती आहे? PQ. आता हे क्षेत्रफळ जे मी आता रंगवलं ना पिवळं, हे काय झालं? हे काय झालेलं आहे? PQR चं झालेलं आहे. तेच आपण इथं 18 युनिट काढलेलं आहे. आता ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बघा, एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 1/2 बेस B1. बेस काय आहे? ER. हाईट काय आहे? PQ. लक्षात घ्या, हाईट काय आहे? PQ. मग आता इथं किंमत टाकूया. PQR ची किंमत किती आहे? 18. जी कुठून आली? इथं आलेली आपली, बरोबर? तीच घेतली कारण हा त्रिकोण सारखाच. 1/2. PR किती आहे? 12. PQ किती आहे? शोधायचा आहे. आता बघा, हा 18, याने याला भाग दिला, बेस की 12, 6 गुणिले TQ, बरोबर? मग हा 6 तिकडे जाऊन भागिले होईल. 6 1 6. बघा, हा 18ला हा 6 भागिले झाला TQ, आणि 6 याला भाग दिला 3 बरोबर TQ. मग TQ किती आला? 3 आला. कळालं? कळालं का? बोला. ओके, 2 त्रिकोण कळाले. त्रिकोण एकच होते, फक्त एकदा बेस वेगळा होता, एक वेगळी होती. आलं लक्षात? त्याच्या बेस आणि हाईट वरून आपण त्याचं क्षेत्रफळ काढलं. दुसऱ्या त्रिकोणाच्या वेळेस काढताना तोच त्रिकोण होता, परंतु त्याची बेस आणि हाईट वेगळी घेतलेली होती, बरोबर की नाही? बेस हाईट वेगळी घेत असताना आपण पहिल्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ काढलं त्याचा वापर केला आणि त्याची उंची काढली PQ, बरोबर आहे? ठीक आहे. मग आता इथं बघा, हे 2 रेषा समांतर आहे. कोणत्या? AD आणि BC. काय? त्या 2 रेषा समांतर आहे. मग आता या समांतर असल्यानंतर जे 2 त्रिकोण असतात, ते 2 त्रिकोण कसे असतात? इक्वल हाईटचे असतात. आता त्रिकोण हा जो आहे ना ABC, हा त्रिकोण. दुसरा त्रिकोण कोणता? DBC, म्हणजे हा त्रिकोण. याची हाईट इक्वल येणार आहे बरं का रे, कारण की पाया सारखा आहे. BC पाया काय आहे? सारखा आहे. BC इज द बेस ऑफ द बोथ ट्रायंगल. दोन्ही त्रिकोणांचा BC पाया आहे, तो सारखा आहे. आणि उंची सारखी आहे. उंची का सारखी आहे? कारण त्या 2 समांतर रेषांच्या मध्ये, मग समांतर रेषांच्या मध्ये असल्यानंतर त्यांची उंची सारखी असते. आलं लक्षात? म्हणून याचं क्षेत्रफळ काय सांगता येईल? या दोघांचं क्षेत्रफळ आपल्याला असं सांगता येईल की एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन, अक्षर जरा मला प्रॅक्टिस नसल्यामुळं या पाटीवर लिहायला, डिजिटल पाटी आहे ही, जशी तुमची पाटी असते तशी, इज इक्वल टू बेस सारखा आहे B1 इंटू H1.
बाजूंच्या पाया आणि नदी दाखवायचं. पाया 20 या ठिकाणी पाया द्या. गुणवत्ता सापडत. हा नंबर तर दिसत.
हा त्रिकोण. क्षेत्रफळ या ठिकाणी काढून घ्यावं. पन्नास. हा त्रिकोण. अच्छा. त्यानंतर हा सारखी. काय सांगतो. सारखी आहे.
लंब. हा एक. त्यामुळे बघा आपण बघा पाया सुद्धा सारखा आहे.
पाहिजे. पुढे बघूया. करून होत. गुणाकार. चार. सहा. समान. त्या पद्धती. धन्यवाद.